ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। शहरातील अनधिकृत स्टॉल धारकांसह शासकीय जागेत अतिक्रमण केलेल्या नगरपंचायतीनं काढलेल्या नोटिसीवरून वातावरण तापलंय। शिवसेना नगरसेवकांनी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांची भेट घेतली। स्टॉल धारकांवर तात्काळ कारवाई करू नये अशी मागणी केली आहे। वैभववाडी शहरातील शासकीय जागेत अनधिकृत केलेली बांधकामं आणि उभारलेल्या स्टॉल धारकांना नगरपंचायतीनं नोटिसा बजावल्यात। शासकीय जागेतील अतिक्रमण हटवण्यात यावं, अन्यथा नगरपंचायतीच्या वतीनं ते पाडलं जाईल अशा नोटिसा दिल्यात। यावरून शहरातील वातावरण तापलंय। सत्ताधाऱ्यांनी ही कारवाई करताना विरोधकांचं नाव सांगितलंय असा शिवसेना नगरसेवकांचा आरोप आहे। या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी नगराध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली। त्यांनी याबाबत निवेदन दिलंय। स्टॉल धारकांवर तात्काळ कारवाई करू नये असं सांगितलंय। तसंच त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी देखील केली आहे। जेवढा अंतर आहे जेवढे हे सगळं काही करा, पण त्यांना पुनर्वसनाची कुठेतरी जागा ऍडजस्ट हे करा। म्हणजे शासकीय भूखंडाचा आपला असेल ना त्या ठिकाणी बघा। नाही, एक आपला प्रस्ताव आहे मच्छी मार्केटसाठी आपण परवा ठराव घेतले, त्याचा पाठपुरावा आपला सुरू आहे। ते होऊन दे ना। नाही, हे कसं होते, हे याचा अर्थ अतिक्रमण करावं असेल आपला। मी परत ते सांगतो तुम्हाला, हा जो रस्ता आहे ना आपला किंवा इकडचा रस्ता, या मध्यबिंदूपासून दत्त मंदिर पासून सिंधुदुर्ग बँकेपर्यंत 80 फुटाचा रस्ता आहे, 80 फुटाचा। त्याच्या पुढे तो 40 फुटापर्यंत जातो, म्हणजे 24 मीटर आणि 12 मीटर। इकडे जर आपण बघितला तर ह्या मसूरकरांच्या घरापर्यंत आणि त्या साईडला तर 24 मीटरचा रस्ता आहे आणि त्याच्या पुढे 12 मीटरचा आहे। तो पुढेचा रस्ता आहे ना। हो, आम्ही ज्यावेळी आम्ही रस्ता घेऊन स्वतः टेप घेऊन मोजलं तर त्यावेळी ते अंतर आपल्याला दिसते डांबरीकरण झालेलं 4 मीटरचं। आता 30 मीटर हा मीटर रस्ता आहे, 30 मीटर सगळे सांगतोय मी। मग ते आपणच आत्ताच जर ते खुले जर नाही केले तर मग ते 2 फुटात 4 फुटात रस्ते विकास करा। ऍटलीस्ट 2 गार्डन आणि तिथं आपलं गार्डन वगैरे आपण प्रस्तावित करतोय, तिथं जायला आपली जागा नाही। ते आज ना उद्या आपल्याला ते करावं लागणार। कधीपासून घेतो तुम्ही जरी केला चार नाही दुसरा कोणता आणि तो करणार। 80 फुटाचा रस्ता असेल ना, त्यावेळेच्या दर्जेनुसार होता असेल, कारण तो पहिला रस्ता कोल्हापूर रस्ता होता माझ्या माहितीनुसार। त्यावेळी वाहतूक होती त्या रस्त्याला, आता त्या रस्त्याला तेवढी वाहतूक नाही आहे, तेवढे दर्जेनुसार आहे असं वाटत नाही। हां, बरोबर, दर्जेनुसार ती गरज नाही आहे आता ती। दर्जेनुसार जरी त्यावेळी केला असला ना तरी अस्तित्वात तेवढा रस्ता आहे, बरोबर आहे। त्याच्यामध्ये कुठल्या लोकांना, वैयक्तिक लोकांना जाऊन घर बांधकाम करायला नाही। मी अजून काही मोजायचं आमचं तिकडचं खालचं शिल्लक असेल मी, पण घर बांधकाम करायला परवा आम्ही स्वतः गेलो, निगम पण होते। आता एक एक्झाम्पल देतो, मालिकांचं घर आहे। जय महाराष्ट्र। मी प्रदीप रावराणे, शिवसेना नगरसेवक वैभववाडी व तसाच विरोधी पक्षनेते म्हणून वैभव नगरमध्ये काम करत आहे। तरी सत्ताधाऱ्यांनी आज वैभववाडी स्टॉलधारकांना नोटीस काढून विरोधकांनी सांगितले आहे स्टॉल काढावे असं सांगून त्यांना दिशाभूल करून जे आज त्यांची स्टॉल काढण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते आम्ही कधीही सत्य व्हायला देणार नाही। तर आम्ही स्टॉलधारकांच्या पाठीशी राहून आम्ही आज त्यांचे त्या स्टॉलधारकांच्या माध्यमातून त्यांच्या वतीने आज नगराध्यक्ष व मुख्य अधिकाऱ्यांना लेखी पत्र निवेदन देऊन ते त्यांच्यासमोर मांडले आहे की जर स्टॉलला हात लावल्यास आम्ही खंबीर विरोधक म्हणून शिवसेनेचे सगळे नगरसेवक पाठीशी राहू आणि संपूर्ण त्याच्या व्यवसाय उपजीविकेसाठी आम्ही सध्याचं पाठ राहून त्यांची मदत करू असं आम्ही त्यांना मुख्य पत्राद्वारे सांगण्यात आलेलं आहे। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर।